नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे। आजचा हा व्हिडिओ मी अशा एका व्यक्तीला समर्पित करते जी खरं तर माझ्या नंदेच्या सासूबाई, पण यांची आणि माझी ओळख त्याआधी खूप वर्षांपूर्वीची। माझे लग्न जमले तेव्हा माझे मिस्टर त्यांच्या खास मित्राच्या घरी मला घेऊन गेले होते ओळख करण्याकरता। तेव्हा यांच्या हातची इडली चिकन मी प्रथम खाल्ली आणि तेव्हापासून त्यांच्या स्वयंपाकाच्या मी प्रेमातच पडले। त्यांनी कधी मला डायरेक्ट स्वयंपाक शिकवला नाही, पण गप्पा मारता मारता त्या मला खूप काही सांगायच्या। माझ्या घरी इडली ग्राइंडर येईपर्यंत दर रविवारी यांच्या इडली चिकनचा डब्बा माझ्या घरी बरोबर 8 वाजता हजर असायचा। आज इडलीचा व्हिडिओ करता करता त्या गेल्याची वार्ता माझ्या कानावर आली आणि हा व्हिडिओ त्यांना दाखवायची इच्छा माझी राहूनच गेली। तर आज मी तुम्हाला मला जशा त्यांनी इडल्या शिकवल्या अगदी तशाच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत, अगदी पीठ तयार करण्यापासून। चला व्हिडिओ बघूया। आज मी या इडल्या लाल तांदूळाच्या करून बघणार आहे। या मी प्रथमच करते, तर चला बघूया कशा होत आहेत ते। उडीद डाळ इथे मी 1.5 माप घेतली आहे आणि तांदूळ 3 माप आहेत। प्रथम हे दोन्ही धुवून 4 ते 5 तास भिजत घालून ठेवायचे। हे तांदूळ मी मागे भरीत आणि भाकरीच्या रेसिपीमध्ये दाखवले होते, तेच आहेत राजगुरुनगरमधल्या शेतकऱ्यांकडे। ते मागवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधा। डाळीमध्ये 1 चमचा मेथी टाकायची, म्हणजे इडल्या छान मऊ होतात। हे बघा डाळ कशी छान भिजली आहे, यातली मेथी ही व्यवस्थित भिजली आहे। परत एकदा दोन्ही धुवून घ्यायचे। आधी डाळ वाटून घ्यायची आणि मग तांदूळ, कारण डाळ चिकट असते, भांड्याला खूप चिकटते। डाळीवर तांदूळ वाटले की आपोआप चिकटलेले पीठ निघून जाते। डाळ आता ग्राइंडरला लावते। एकीकडे पाणी गरम करत ठेवलंय। वाटताना ह्यात कोमट पाणी घालायचे, म्हणजे थंडी असो वा पावसाळा पीठ मस्त फुगते आणि इडली छान मऊ होते। साधारण एवढ्या डाळीला पाऊण ते 1 लिटर पाणी लागतं। अंदाज घेत घेत थोडे थोडे पाणी घालत राहायचे। अधेमध्ये बाजूला अशी चिकटलेली डाळ किंवा पीठ स्पॅच्युलाने सारखे करत राहायचे। अर्धा ते पाऊण तास लागतो हे छान वाटायला। वाटता वाटताच हे फुगून येते। बघा कसे छान लुसलुशीत दिसतंय। आता तांदूळ वाटून घेऊया। यातही थोडे पाणी घालू। बाजूला चिकटलेले तांदूळ काढून घेऊ। तांदूळ आपल्याला थोडे चरचरीत ठेवायचे आहे, एकदम बारीक नाही करायचे। 6 मिनिटाच्या आतच होतो, पण हा पहिल्यांदाच वाटते मी, तर आता ह्याचा अंदाज घेऊनच करूया। बघूया किती वेळ लागतोय ते। बरोबर 17 मिनिटं लागली। हे पीठ आता काढून घेऊ। तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता हे भांड्यातले पीठ काढून भांडे धुवायची कटकट होईल, पण एक सोपा उपाय दाखवते। परत एकदा पाणी घालून 1च मिनिट फिरवायचं। आता हे चांगले मिक्स करायचे आणि थोडा वेळ फेटायचे, म्हणजे चांगले फुगून येईल। सकाळचे 9 वाजलेत। हे बघा कसे छान फुगले आहे पीठ, अगदी वरपर्यंत आले। ह्यात आता व्यवस्थित मीठ घालायचं। आता हे व्यवस्थित मिक्स करायचं। तांदूळ थोडे जाडसर असतात, त्यामुळे खाली बसतात। हे माझे इडली वाफवायचे भांडे 25 वर्षांपूर्वीचे आहे। यात आता पाणी घालूया। छोटी लिंबाची फोड टाकते, म्हणजे भांडे काळे होत नाही।
आता हे गॅसवर ठेवायचं आणि या वाट्यांचा सेट, 2 सेट आहेत माझ्याकडे, 2 घाणे करायला. एक घाणा काढला की तो थंड व्हायला लागतो, तोपर्यंत दुसऱ्या इडल्या तयार होतात. त्यांना थोडेसे तेल लावून घेऊ. मी खोबरेल तेल वापरते यासाठी. आता यात पीठ भरायला घेऊ. अर्धीच वाटी भरायचं. या स्टीलच्या वाट्यांमध्येही पीठ भरते. ह्या अशा रचून ठेवायच्या. पाणी उकळलेलेच आहे. 10 मिनिटात इडली तयार होईल. सुरी घालून बघू शकतात, चिकटून नाही आलं पाहिजे. हे तांदूळ थोडे चिकट आहेत आणि फायबरसह आहेत, त्यामुळे 2 मिनिटं अजून लागतील. ही बघा, झाली इडली तयार. काढून घेऊया. पाट्या अशा उपड्या करून ठेवायच्या. त्यावर ओले फडके ठेवायचे, म्हणजे इडल्या पटकन सुटतात. ही बघा, ही इडली अशी चमच्याने काढायची. कशा छान दिसतायत ना, मऊ लुसलुशीत. लाल तांदूळाच्याही खूप छान झाल्यात इडल्या. चला तर आता सांबाराच्या तयारीला लागूया. ह्या भाज्या काढून ठेवल्या आहेत. 2 कप पाणी उकळत ठेवलंय एका पातेल्यात. त्यामध्ये हळद आणि कढीपत्ता घालते. आता ह्या भाज्या घालूया. शेंगा, गाजर, टोमॅटो, कोहळा, कांदे. आता यात 1.5 चमचा सांबार मसाला घालायचा. मीठ घालायचं. आणि आज मी यात चिंचेच्या ऐवजी कैरी घातली आहे. उकळी तोपर्यंत आलीच आहे. आता झाकण ठेवूया. आता या भाज्या शिजेपर्यंत एकीकडे पटकन चटणी करून घेऊ. चटणीसाठी डाळं आधी वाटून घेऊ. ते कोरडं असतं, ते आधी एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता यात खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि ह्यातही कैरी घालते. कैरी नसली तर चिंच घालते. जिरे आणि मीठ, थोडंसं पाणी घालून आता ही चटणी बारीक करून घेऊ. ही बघा कशी छान झाली आहे चटणी. एकीकडे भाज्या आपल्या शिजल्याच आहेत. कुकरला तुरीची डाळ, हळद आणि हिंग घालून शिजत लावली आहे. ह्यामध्ये आता शिजलेली डाळ घालूया. आणखीन 1/2 कप पाणी घालून हे व्यवस्थित सारखं करून घेऊया. डाळीसाठी परत मीठ लागेल आणि थोडा सांबार मसाला, साधारण 1 चमचा घातलाय. फोडणीची तयारी करून घेऊ. ही फोडणी चटणी आणि सांबार दोन्हीसाठी होईल. आधी चटणीची फोडणी करूया. लोखंडाच्या कढईत किंवा पळीमध्ये तेल गरम करत ठेवायचं. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्यात लाल मिरची आणि कढीपत्ता टाका. चटणीवर फोडणी टाकूया. आता हे सांबार इथे उकळलंच आहे. त्याच्या फोडणीसाठी परत तेल गरम करत ठेवायचं. हेही खोबऱ्याचंच तेल आहे. त्यात मोहरी टाकली आहे. ह्यात मेथी टाकायची, कढीपत्ता, लाल मिरच्या आणि हिंग. ही फोडणी सांबारात टाकून, ही माझी सवय आहे, थोडंसं सांबार मी त्या लोखंडाच्या कढईत घालून देते. पटकन झाकण ठेवून गॅस बंद करायचा. चला आता इडल्या सर्व करूया.
एका बाउलमध्ये या 3 इडल्या, सांबार आणि चटणी घेऊन आता मस्त खायला बसणार आहे मी. ह्या इडल्या हार्ट पेशंट, डायबिटीस पेशंट सगळ्यांनाच चालतील. तर ही होती श्रीमती शांतीराव यांची इडली करण्याची पद्धत. बघितल्या ना कशा मऊ लुसलुशीत इडल्या होतात. त्यांची ही आठवण कायम माझ्याजवळ राहील. माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. थँक्यू.